महाराष्ट्र स्थानकामध्ये गेली कित्येक वर्ष अनियोजित कामं केली जात आहेत, त्यामुळे ही कामं अल्पावधीतच नादुरुस्त होत आहेत. महाराष्ट्रस्थानकाच्या मागील बाजूस असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्यालगत असलेली दगडी संरक्षक भिंत पाडून या ठिकाणी काँक्रीटची भिंत उभी करण्याचं काम सध्या सुरू आहे. ज्या ठिकाणी जुनी भिंत होती त्याच ठिकाणी नवीन भिंत उभी करण्याचं काम केलं जात असल्याने रस्ता रुंदीकरण, आगारातील पाण्याचा निचरा, नगरपालिकेच्या गटाराचा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. यामुळे स्थानिक रोहिदासनगर रहिवाशांनी सदरचं काम बेकायदेशीर असून हे काम त्वरित थांबवावे अशी मागणी करण्यासाठी महाडकर एकवटले असता नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया. महामंडळ त्यांचं जे 1957 साली जे कंपाऊंडवर बांधलेलं आहे त्या कंपाऊंडवरचं बांधकाम करीत आहे. आम्ही जेव्हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलो त्यावेळी आमचं अशा लक्षात आलं की जो काय डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे 1984 साली 2004 साली जो नवीन डीपी झालेला आहे त्याला महाराष्ट्र राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. परंतु ती जे डीपी प्लॅनमध्ये जो काही बाधित झालेली त्यांची जागा आहे ती जागा ती न सोडता जुन्याच कंपाऊंडवर नवीन कंपाऊंडवरचं बांधकाम चालू आहे. मग नगरपालिकेमध्ये आम्ही तक्रार केली, नगरपालिकेची कुठल्याही प्रकारची परमिशन महामंडळाने घेतलेली नाही असं आमचं निर्देशन आलेलं आहे आणि तशा प्रकारचं पत्र देखील नगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे. मग तीच तक्रार घेऊन आम्ही प्रांतसाहेबांकडे आलेलो आहोत आज आणि प्रांतसाहेबांना आम्हाला विनंतीच केलेली आहे की जे काही डीपी प्लॅननुसार जी बाधित झालेली जागा आहे ती महामंडळाने सोडून त्याचं बांधकाम करावं. आमचं कुठल्याही प्रकारचा आमचा त्याला विरोध नसणार आहे. जो काय रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न आहे त्यांनी ती जागा न दिल्यामुळे रस्ता रुंदीकरण होऊ शकलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं गटर होऊ शकलेलं नाही आणि त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या इथं निर्माण झालेल्या आहेत. प्रांत ऑफिसच्या समोर जो जी काही रस्ता आहे त्याचं देखील रुंदीकरण होऊ न शकल्यामुळे तुम्ही छोट्या मोठे अपघात नेहमीच होत असतात. तर आम्हाला फक्त प्रांतसाहेबांना विनंती करण्यासाठी इकडे आलेलो आहोत की त्यांनी बाधित झालेली जागा ही नगरपालिकेकडे वर्ग करावी आणि त्यांचं बांधकाम करावं जेणेकरून इथं रस्त्याचं आणि गटराचं बांधकाम होऊन त्यांच्या एस टी डिपोमध्ये ज्या काही समस्या पाण्याचा जे निचरा होत नाही आहे, सांडपाण्याचा निचरा होत नाही आहे त्यास प्रश्न मार्गी लागतील यासाठी आज मी इथे प्रांतसाहेबांना निवेदन दिलेलं. Thank you.